नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या नव्या व्हिडिओमध्ये. आपण मित्रांनो सतत नवीन ट्रेडर्सना अथवा बिगिनर्सना शेअर मार्केटमध्ये करिअर करण्यासाठी नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आज मित्रांनो तुम्हाला डिस्प्लेमध्ये दिसतच असेल, मी माझे शेअर मार्केटमधील गुरु अथवा ज्यांचे यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून मी शेअर मार्केटची सुरुवात केली असे पॉवर ऑफ स्टॉक्स चॅनलचे श्री सुभाष सिस्पानी सर यांनी त्यांच्या चॅनलवरती एक गिव्हअवे चॅलेंजची सुरुवात केली आहे. हा व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पॉवर ऑफ स्टॉक्स चॅनलचा रिव्ह्यू करणार आहोत. रिव्ह्यू करण्यापूर्वी मी माझ्या ट्रेडिंग करिअरची सुरुवात कशी झाली याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझी ट्रेडिंगची सुरुवात नोव्हेंबर 2021 मध्ये झाली. तेव्हा मी 9 to 6 जॉब करत असताना मला एक्स्ट्रा इन्कमसाठी मी काही यूट्यूब चॅनल पाहत असताना मला पॉवर ऑफ स्टॉक्सचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळाले व त्यातून शेअर मार्केटची माझी सुरुवात झाली. जेव्हा सुरुवात केली तेव्हा मला शेअर मार्केटविषयी झिरो नॉलेज होते. खरं सांगायचं तर डीमॅट अकाउंट ओपन कसे करायचे, बाय सेल कसा करायचा, शेअर्स बाय सेल कसे करायचे, चार्ट म्हणजे काय, चार्ट ट्रेडिंग म्हणजे काय, प्राइस ॲक्शन म्हणजे काय, अशा बेसिक गोष्टी मला माहीत नव्हत्या. ती मला या चॅनलमध्ये जसजसे मी व्हिडिओ पाहत गेलो तसतशी मला याची माहिती मिळत गेली. मित्रांनो, आयुष्यात कोणतेही काम यशस्वीरित्या पार करायचे असेल तर प्रत्येकाला एक गुरुची आवश्यकता असते. माझ्या सुरुवातीच्या काळात मी पॉवर ऑफ स्टॉक्सचे सुभाष सर यांच्याकडून मला भरपूर काही शिकायला मिळाले. सुरुवातीच्या दिवसात मी सुद्धा 4 ते 5 वेळा अकाउंट झिरो करून घेतले आहे. जे नवीन अथवा बिगिनर्स ट्रेडर्स चुका करतात त्या चुका मी सुद्धा केल्या आहेत. पण त्या चुकातून बाहेर कसे पडायचे, आपली ट्रेडिंग सायकोलॉजी कशी मेंटेन करायची, शेअर मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा ठेवायचा, मनी मॅनेजमेंट कसे करायचे, या सर्वात महत्त्वाचे, आपण कितीही यशस्वी झालो तरीही शिकत राहणे याची शिकवण सुभाष सरांच्याकडून मिळाली. मित्रांनो, रातोरात कोणी करोडपती अथवा ट्रेडर होत नाही. त्यासाठी आपल्याला हार्डवर्क, सातत्य, प्लॅनिंग, आत्मविश्वास आणि शेवटी पण सर्वात महत्त्वाचे आपली शिकत राहण्याची भूक असली पाहिजे. जोपर्यंत या सर्व गोष्टी आपण आत्मसात करणार नाहीत अथवा आयुष्यात लागू करणार नाही तोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही, हे नक्की. सुभाष सरांनी शेअर मार्केटकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. सरांचे हजारो व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला शेअर मार्केटविषयी कोणतीही अडचण असेल तर तुम्ही या चॅनलवरती त्याचे उत्तर नक्की मिळेल याची खात्री मी देतो. माझ्या ट्रेडिंगमध्ये सुभाष सरांच्या अनेक ट्रेडिंग सेटअपचा मी वापर करतो. मित्रांनो, यामध्ये एम पॅटर्न असू दे, डब्ल्यू पॅटर्न्स असू दे, इन बिटवीन कॅन्डल्स असू दे, ट्रेंड कसा ओळखायचा, सपोर्ट रेजिस्टन्स, त्याचबरोबर प्राइस ॲक्शन, ऑप्शन सेलिंग, ऑप्शन बाईंग विषयी अनेक गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. सरांचे व्हिडिओ एकदम सोप्या व सरळ भाषेत असतात. शेअर मार्केटमध्ये ज्यांना अबकडंसुद्धा माहीत नाही त्यांनासुद्धा त्यांच्या व्हिडिओमध्ये भरपूर काही शिकायला मिळते. सुभाष सरांकडून अथवा त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी 2 ते 3 वर्षात भरपूर प्रगती केली आहे मित्रांनो, व त्यांच्याकडून शिकायलाही भरपूर मिळाले आहे. व त्यामुळे माझे शेअर मार्केटचा प्रवास एकदम सुखद झाला आहे. माझ्या प्रगती करण्यामागे पॉवर ऑफ स्टॉक्स या चॅनलचे मोठे योगदान आहे. त्यामुळे सुभाष सर यांना मी हृदयापासून धन्यवाद देतो. सुभाष सरांनी असेच मार्गदर्शन नवीन ट्रेडर्सना तो बिगिनर्सना ते करत राहावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक प्रॉफिटेबल ट्रेडर व्हायचे असेल तर तुम्ही सुद्धा एक पॉवर ऑफ स्टॉक्स या चॅनलला फॉलो करू शकता व आपल्या शेअर मार्केटचा प्रवास सुखद करू शकता. मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.